नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला इतिहास विषयातील पाठ क्रमांक 7 मौर्यकालीन भारत या पाठातील ग्रीक सम्राट सिकंदराची स्वारी या मुद्द्याचा अभ्यास करणार आहोत. पहा, ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर यांनी भारताच्या वायव्य प्रदेशावर स्वारी केली आणि सिंधू नदी ओलांडून ते तक्षशिलापर्यंत पोहोचले. या मार्गामध्ये सम्राट सिकंदर यांच्याशी स्थानिक भारतीय राजांनी निकराचा लढा दिला, परंतु सम्राट सिकंदर पंजाबपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले. मात्र या मार्गावर सम्राट सिकंदर यांच्या सैनिकांना फार हार अपेष्टा सहन कराव्या लागल्या. त्यांना मायदेशी जाण्याचे वेद लागले. त्यांनी सिकंदर यांच्या विरुद्ध बंड पुकारले आणि अखेरीस सम्राट सिकंदर यांनी माघारी परत फिरण्याचा निर्णय घेतला. परंतु भारतातील काही प्रदेश सम्राट सिकंदर यांनी जिंकलेला होता आणि या जिंकलेल्या प्रदेशाच्या व्यवस्थेसाठी सम्राट सिकंदर यांनी ग्रीक अधिकाऱ्यांची नेमणूक केली आणि त्यांना सत्रप असे म्हटले आणि सम्राट सिकंदर परत जाण्यास निघाले. परंतु वाटेतच बॅबिलोन येथे त्यांचा मृत्यू झाला. बॅबिलोन हे ठिकाण आजच्या इराक या देशामध्ये आहे. सम्राट सिकंदर यांच्या आगमनामुळे पश्चिमेकडील जग आणि भारत देश यांचा व्यापार वाढला. सम्राट सिकंदर यांच्याबरोबर जे इतिहासकार होते त्यांनी त्यांच्या लेखनातून पश्चिमेकडील जगाला भारत या देशाचा परिचय करून दिला. ग्रीक मूर्तिकलेचा भारतीय कलाशैलीवर प्रभाव पडला आणि त्यातूनच पुढे गांधार कलाशैलीचा उगम झाला. ग्रीक राजांची नाणीसुद्धा वैशिष्ट्यपूर्ण असत. या नाण्यांवर एका बाजूला राजाचे चित्र असे आणि दुसऱ्या बाजूला ग्रीक देवतेचे चित्र असे. त्या नाण्यावर राजाचे नाव असे. सम्राट सिकंदर यांची नाणीही अशाच प्रकारची होती. यानंतरच्या काळातही भारतीय राजांनी अशाच प्रकारची नाणी पाडण्यास सुरुवात केली.